नमस्कार, मी नेहाज कट्टामध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण पाहणार आहोत हॉटेलसारखी कुरकुरीत अशी कांदा मिरची भजी। त्याआधी मी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करू इच्छिते की जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून माझ्या रेसिपीचे अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील। सर्वात पहिल्यांदा लागणार आहे डाळीचं पीठ। या ठिकाणी मी अंदाजे दीड ते 2 वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे। यात मी हाफ टेबलस्पून हिंग टाकलं आहे। त्यानंतर 1 टेबलस्पून ओवा ज्या की मी हाताने छान चोळून यात टाकले आहे जेणेकरून ओवांमधला जो स्वाद आहे तो भज्यांमध्ये छानपैकी उतरतो। त्यानंतर 1 टेबलस्पून जिरं आणि चवीनुसार मीठ। यामध्ये तुम्ही अद्रक लसूण याची पेस्टही टाकू शकता, पण मला यात बिलकुल गरज वाटली नाही। या अशा सिंपल खूप छान लागतात। त्यानंतर यात थोडं पाणी मिक्स करायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही आहे, हे लक्षात असू द्या। थोडं पाणी टाकून हे पीठ छान भिजवायचं आहे। पीठ भिजून झालं आहे, तुम्ही बघू शकता। खूप जास्त पातळ आणि खूप जास्त घट्टही हे पीठ भिजवलेलं नाही आहे। याच पद्धतीने याच प्रकारे तुम्हाला पीठ भिजवायचं आहे। त्यानंतर यात मी हाफ टेबलस्पून सोडा टाकते आहे। माझा सोडा हा जास्त ॲक्टिव्ह नाही आहे त्यामुळे मी 1 टेबलस्पून टाकला आहे, पण मात्र तुम्ही हाफ टेबलस्पूनच टाकायचा आहे। त्यात थोडंसं पाणी टाकून सोडा पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे। त्याच पिठामध्ये मिक्स करण्यासाठी घेतला आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच जाड लांब मिरची असते त्याच्या या पद्धतीने छान कापा करून घेतले आहेत आणि त्याचबरोबर लांब चिरलेला कांदा। आणि हे सर्व काही कांदा मिरची कोथिंबीर हे या पिठामध्ये छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे। हे सर्व मटेरियल पिठामध्ये छान मिक्स करून झालं की लगेचच आपल्याला भज्या काढायच्या आहेत। साईडला 5-10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचीही गरज नाही। भजे तळण्यासाठी साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं। स्टार्टिंगला या तेलामध्ये मी पुऱ्या तळलेल्या होत्या, सो त्यामुळे तुम्हाला हे तेल थोडंसं कमीही दिसेल आणि प्लस थोडं खरगटही वाटेल, परंतु आपल्याला या भज्या तळण्यासाठी थोडंच तेल लागणार आहे, सो काही हरकत नाही। तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ह्या भज्या तळल्या जात आहेत। याच पद्धतीने तुम्हाला भज्या या तेलात सोडायच्या आहेत। ह्या भज्या तळण्यासाठी आपल्याला जास्त तेल तर लागतच नाही, प्लस अगदी 1 मिनिटाच्या आतच ह्या भज्या तळून होतात। सुरुवातीला 8-9 सेकंद झाले की ह्या भज्या आपल्याला लगेच उलटा करायच्या आहेत आणि सतत ह्या भज्या चाळत राहायचं आहे जेणेकरून सर्व बाजूंनी ह्या भज्या व्यवस्थित अशा तळल्या जातील। या ठिकाणी मस्त अशा भज्या छान तळून झाल्या आहेत। आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते। सेम अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्याही भज्या छान तळून घ्यायच्या आहेत। सो अशा पद्धतीने थंडीच्या दिवसात खाऊ वाटणाऱ्या हॉटेलसारख्या कुरकुरीत कांदा मिरची भज्या रेडी झाल्या आहेत। तुम्ही बघू शकता, खरंच खूप छान ह्या भज्या झालेल्या आहेत। तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल याची तर मला गॅरंटीच आहे। सो तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच शेअरही करा। चला तर मग आपण परत भेटूया अशाच एका रेसिपी बरोबर। तोपर्यंत बाय बाय अँड थँक्यू।